ॲडव्होकेट राजेश विजय कातोरे यांचा जन्म जे आहे तो 13 ऑगस्ट 1884 शिर्डी तालुका राहता या ठिकाणी झाला. शिक्षण BSL LLB फ्रॉम गोविंदराव आदिक लॉ कॉलेज, श्रीरामपूर तालुका श्रीरामपूर डिस्ट्रिक्ट अहमदनगर. या ठिकाणी राजेश कातोरे सर 2007ला पासआउट झाले. त्यानंतर बॉम्बे हायकोर्ट बेंच ॲट नागपूर, औरंगाबाद आणि डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्ट पुणे या ठिकाणी त्यांची प्रॅक्टिस आहे. प्रॅक्टिस सुरू केल्यानंतर क्रिमिनल मॅटर्स, त्यानंतर इतरही दुसरे सिव्हिल, फॅमिली, कन्झ्युमर, एन्व्हायरमेंटल मॅटर्स जे आहेत ते त्यांनी नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल, आर्बिट्रेशन, MSCB, हायकोर्ट ओरिजिनल अँड अपेलेट जसाईड इकडे प्रॅक्टिस आहे. करंटली त्यांचं ऑफिस ॲड्रेस मी सांगितलेलाच आहे. तर त्यांच्याकडे 25पेक्षा जास्त असिस्टंट आणि कलिग्ज आहेत. 6 ते 7 असिस्टंट कलिग जे आहेत ते JMFC झालेले आहेत. स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून त्यांची स्टेट गव्हर्नमेंट होम मिनिस्ट्री यांच्यामार्फत अपॉइंटमेंट झालेली आहे. आणि स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून ज्या वेल नोन केसेस आहेत की सुखदा दांडेकर केस, 4 वर्षाची लहान मुलगी आहे आणि त्या मुलीचा डेथ झालेला होता, तर ती केस आहे. त्या केसमध्ये हे स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणून अपॉइंटेड आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र गांधी समर्क निधी पुणे, इन शॉर्ट गांधी भवन या ठिकाणी लीगल ॲडव्हायझर म्हणून आहेत. त्याचबरोबर अनेक सेन्सिटिव्ह मॅटर जे आहेत डिफेन्स ॲडव्होकेट म्हणून देखील त्यांनी बरेच मॅटर जे आहेत ते कंडक्ट केलेले आहेत. आदर्श घोटाळा सगळ्यांना माहीत असेल, त्या मॅटरमध्ये देखील ते इन्व्हॉल्व होते. त्या मॅटरमध्ये त्यांनी रिट आणि अपील जे आहे त्याचं काम पाहिलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचे आत्ताच सांगितलं 7 ज्युनियर्स जे आहेत, कलिग जे आहेत ते ज्युडिशियरीमध्ये सर्व्हिस करतायत. औरंगाबाद हायकोर्टमध्ये PIL जी आहे शुगर फॅक्टरीची, ती PILचे त्या रिस्पेक्टने त्या सेल ऑफ शुगर फॅक्टरी या अनुषंगाने ती PIL आहे, त्यामध्ये देखील ते इन्व्हॉल्व आहेत. आणि अनेक ठिकाणी त्यांनी व्याख्यानं दिलेली आहेत आणि अनेक व्याख्यानांमध्ये बारामती बार असोसिएशनमध्ये गायडन्स टू इंटरव्ह्यू ऑफ APP लेक्चर देखील झालेले आहेत. आणि स्पीकर म्हणून त्यांनी इंदापूर बार असोसिएशनला देखील आर्ट ऑफ क्रॉस एक्झामिनेशन या विषयावरती दिलेली आहे. फॅकल्टी म्हणून ते ट्रेनर म्हणून या ठिकाणी सिव्हिल आणि क्रिमिनल सब्जेक्ट जे आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी फॅकल्टी म्हणून कार्यरत आहेत. अशा प्रकारचे बहुआयामी हे जे काही वक्तृत्व, नेतृत्व किंवा हे व्याख्याते आपल्याला जे लाभलेले आहेत त्यांच्या ज्ञानाचा आपल्या अहमदनगर बार असोसिएशनमधील ज्युनियर मंडळी असतील किंवा इतरही वकील मंडळी असतील त्या सर्वांना होईल. प्रत्येक वकील जो आहे शेवटपर्यंत विद्यार्थी असतो, ही संकल्पना डोक्यात ठेवून आपण अशा प्रकारचे लेक्चर जे आहेत ते अरेंज करतो आहे. तर आजचा सरांचा जो काही विषय आहे त्यामध्ये मी त्यांना आपण सुरुवातीला जो काही ओमिशन्स आणि कॉन्ट्राडिक्शन्स हा विषय जो ठेवलेला होता तो दिलेला होता, पण सरांनी एक बहुआयामी आणि मोठा विषय घेतलेला आहे, इम्पॉर्टंट डिफेन्सेस इन क्रिमिनल प्रॅक्टिस, दॅट इज बेल, डिस्चार्ज, ट्रायल, इट इन्क्लूड कॉन्ट्राडिक्शन अँड ओमिशन्स ऑल्सो. म्हणजे या अनुषंगाने आजचं लेक्चर होईल. तर मी सरांना विनंती करेन की यापुढील लगेच कार्यक्रम सुरू करावा, कारण तुमचा बहुमोल वेळ मी घेत नाही. प्रस्तावना लांबलेली जी आहे आणि परिचय जो लांबलेला आहे तो मी थोडासा आवरता घेतो. धन्यवाद. धन्यवाद sir for this warm and auspicious welcome.
इवन या वैभवशाली म्हणा, गौरवशाली म्हणा, ऐतिहासिक अशा बारमध्ये प्रथमतः मला आमंत्रित केलं. अचानकपणे हा सगळा योग जुळून आला, त्याबद्दल मी मनस्वी सगळ्यांचा मनापासून खूप आभारी आहे. सो बिफोर गोईंग टू अवर टॉपिक, असं म्हटलं जातं की लॉ इज अ ओशन अँड नोबडी कॅन बी क्लेम टू बी अ मास्टर ऑफ लॉ. सो नक्कीच की मीही ती मला जाणीव करून देतो की नोबडी कॅन बी क्लेम टू बी अ मास्टर ऑफ लॉ बिकॉज इट इज अ ओशन. हा समुद्र आहे. कारण काही सिनियर मंडळीसुद्धा इथं बसली आहे. सो आय एम व्हेरी मच कॉन्शियस अँड रिस्पॉन्सिबली आय एम स्टेटिंग दिस. आय एम व्हेरी मच कॉन्शियस ऑफ दॅट फॅक्ट की येस, अशा लोकांसमोर आपण बोलतोय आणि आपणही मला त्या अर्थाने समजून घ्याल, सांभाळून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. अँड हॅविंग सेड दॅट, सो वी विल रिव्हर्ट टू द टॉपिक. टॉपिक is the important defenses in the criminal cases, criminal trial, criminal practice, criminal system, criminal justice. So what are the important defenses? And that defenses हे कशाच्या संदर्भात? तर हे डिफेन्सेस बेलच्या संदर्भात काय डिफेन्सेस असू शकतील, काय घेतो, त्याला आधार काय, डिस्चार्ज, आरोपीच्या डिस्चार्जच्या संदर्भात काय डिफेन्सेस असू शकतील, त्याला आधार काय, आणि ट्रायलमध्ये काय काय प्रोबेबल डिफेन्सेस असू शकतील. सो दिस इज अवर टुडेज टॉपिक. सो वी विल स्टार्ट विदाउट वेस्टिंग अवर टाइम. वी विल स्टार्ट फ्रॉम द बेल. सो बेसिकली कुठल्याही गोष्टीची आपल्याला माहिती किंवा आपण ज्यावेळेस प्रॅक्टिस करतो, टू माय ऑनेस्ट ओपिनियन मला असं वाटतं की यू शुड बी कन्सेप्च्युअली क्लिअर. तुमच्या इफ यू आर टेकिंग अ क्रॉस एक्झामिनेशन, यू शुड बी कन्सेप्च्युअली क्लिअर की मला या विटनेसकडून काय घ्यायचं आहे, हा विटनेस काय आहे, हा विटनेस कशाचा विटनेस आहे. सो इन रिस्पेक्ट ऑफ बेल ऑल्सो यू शुड बी कन्सेप्च्युअली क्लिअर की बेल ही कन्सेप्ट नेमकं काय आहे. Is anywhere in the CRPC or any other act the bail has been defined? No, it's not defined. याची व्याख्या नाही केलेली. Then what is the concept of bail? From where it is derived? हा आपण विचार करायला हवा. देन आपल्याला कळतं की अरे बेल, मग याच्यात हा कुठेतरी एक फ्रेंच वर्ड होता बेलर. द कन्सेप्ट ऑफ बेल इज प्रोव्हिजनल रिलीज ऑफ द अक्यूज फ्रॉम द कस्टडी. सो आरोपीची कस्टडीमधून रिलीज, प्रोव्हिजनल रिलीज, दॅट इज कॉल्ड ॲज अ बेल. सो गोईंग टू द फर्दर एक्सटेंड, वेदर बेल, द कन्सेप्ट has been illustrated by any of the judgment of the Honorable Apex Court? And which is that judgment? If anyone asks us, what is bail? From where it has been derived? What is the concept of bail? मग आपण काय सांग? Here we are talking about conceptual clarity. मग ही conceptually clarity असताना, those I just pointed out की काही लोक आहेत तर त्यांच्याकरता निश्चितपणे काही जजमेंट्स मी सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि अचानक ओघात आपला हा कार्यक्रम ठरला, त्याच्यामुळं काहींचे नावानिशी आपण सर्च केले तरीसुद्धा ते जजमेंट्स मिळू शकते. सो द कन्सेप्ट ऑफ बेल हॅज बीन इल्युस्ट्रेटेड बाय द ऑनरेबल अपेक्स कोर्ट इन वामन नारायण घिया. सो यू गो थ्रू दॅट जजमेंट. वामन नारायण घिया यांचं जजमेंट आहे. द सायटेशन इज 2009 आउट ऑफ ब्रॅकेट 2 SCC 281. So this is the judgment where the concept of the bail has been illustrated by the Honorable Apex Court. Bail म्हणजे काय? काय आहे history? What is bail? Provisional release of accused. What are the concept on which basis bail concept is relied upon? Presumption of innocence. So you are presumed to be innocent until you prove to be guilty by any competent court.
सो जोपर्यंत तुम्हाला दोषी म्हणून साबित केलं जात नाही तोपर्यंत तुम्हाला इनोसंट म्हणून प्रिझ्युम केलं जाईल. सो इफ यू आर इनोसंट then nobody can be detained in jail without trial because you are presumed to be innocent. बरोबर. सो आता मला इनोसंट म्हटलं जात आहे. I have committed an offense because there is an allegation that I have committed offense. But criminal jurisprudence says I am presumed to be innocent. म्हणून हे presumption of innocence. Then prosecution will have to prove the case beyond reasonable doubt. It's not beyond doubt. It is beyond reasonable doubt. So ह्या कन्सेप्टवर बेलची कन्सेप्ट येते. देन वी टॉक अबाउट, बऱ्याचदा आपण बघा आपल्याला ऐकायला मिळत असेल किंवा आपण वापरतही असेल ती कन्सेप्ट, बेल इज अ रूल, जेल इज अ एक्सेप्शन. कुठून आली ही? फ्रॉम व्हेअर इट हॅज बीन डिराइव्ड. व्हाय बेल इज अ रूल and why jail is an exception? Bail is a rule because you cannot detain anybody without the trial. Jail is an exception because you are considered to be innocent until you prove to be guilty by the law. So once this concept has been clear, you can argue the bail application betterly. So from where it has been derived? मग ही कुठून आली? Bail is a rule and jail is an exception. Then go through the judgment of Honorable Justice Krishna Iyer. कुठलं जजमेंट आहे? स्टेट ऑफ राजस्थान वर्सेस बालचंदर एलियास बलिया. सो त्याचं जर आपल्याला सायटेशन म्हणाल तर 1977 AIR 2447. फ्रॉम वेअर दिस कन्सेप्ट हॅज बीन डिराइव्ड. दिस इज बेल. दिस इज प्रिझम्पशन ऑफ इनोसन्स. This is proving the case against you beyond reasonable doubt. Then going to the further extent, ज्यावेळेस आपण बेल ॲप्लिकेशन्स आर्ग्यू करतो, we are representing our clients in the court. Then one of the favorite argument from the prosecution side, if you are prosecutor then, or if you are defense lawyer, तुम्ही जर defense lawyer म्हणून काम करत असाल तर one of the favorite and important argument from the side of the prosecution is nature and gravity of the ऑफेन्स. काय म्हटलं जातं की ऑफेन्स इज ऑफ व्हेरी सिरियस नेचर. नेचर अँड ग्रॅव्हिटी ऑफ द ऑफेन्स इज व्हेरी सिरियस. खूप गंभीर स्वरूपाचा गुन्हा केलेला आहे त्यामुळे याचा जामीन नाकारण्यात यावा, याला जामीन देण्यात येऊ नये. दिस इज वन ऑफ द इम्पॉर्टंट फॅक्टर विच गव्हर्न्स द बेल ॲप्लिकेशन्स. व्हॉट इज द काउंटर? व्हॉट इज द डिफेन्स? काय डिफेन्स घेणार? एव्हरी ऑफेन्स इज सिरियस. 323 असू द्या, 26 असू द्या, 7 असू द्या, 302 असू द्या, 392 असू द्या, 95 असू द्या, 97 असू द्या. एव्हरी ऑफेन्स इज अगेन्स्ट स्टेट. एव्हरी ऑफेन्स इज सिरियस. पण हे आर्ग्युमेंट्स होतात, आपल्याला हे फेस करावे लागतात. बऱ्याच ऑर्डर्स आपण बघतो. येस, दॅट इज अ क्रायटेरिया. ऑर्डर्समध्ये पण म्हटलेलं असतं की ऑफेन्स इज ऑफ सिरियस नेचर. देअर इज सिरियस ॲलिगेशन्स अगेन्स्ट द अक्युज्ड. Then what is the counter? Then go through the judgment of Honorable Supreme Court Sanjay Chandra versus CBI. It is a judgment of 2011. संजय चंद्र वर्सेस CBI. काय म्हटलंय? 2G स्पेक्ट्रम. काय म्हटलं त्या केसमध्ये? नेचर अँड ग्रॅव्हिटी ऑफ द ऑफेन्स कॅन बी वन ऑफ द क्रायटेरिया while considering the bail application. However, it cannot be a sole criteria. हा एक क्रायटेरिया असू शकतो बेल ॲप्लिकेशन दाखल केल्यानंतर कन्सिडर करण्याचा. However, it cannot be a sole criteria. परंतु केवळ त्याच मुद्द्यावर तुमचं बेल ॲप्लिकेशन रिजेक्ट करता येणार नाही. तेही सिरियस मॅटर होतं. इट इज हिटिंग टू द इकॉनॉमी ऑफ द नेशन. 2G स्पेक्टर स्कॅम. So the Honorable Supreme Court has said that yes, definitely one of the key factor is nature and gravity of the offense, but it cannot be a sole deciding factor. The second judgment in that respect you can refer, तुम्ही यूज करू शकता, that is P. Chidambaram versus ED. या जजमेंटमध्ये काय म्हटलंय की ज्या ज्या वेळेस हे आर्ग्युमेंट येणार की नाही नाही ऑफेन्स खूप सिरियस आहे,
then you can rely on these judgments. You can say this. तुम्ही या जजमेंटचा आधार घेऊ शकतात, सांगू शकतात. It can be one of the factor because conceptually you are making yourself clear by way of a section 437, 438, 439. What are the parameters? What are the parameters of the bail? नेचर आणि ग्रॅव्हिटी तर आहेच, पण हा पळून जाण्याची शक्यता आहे का? पॉसिबिलिटी ऑफ हिज ॲब्स्कंडन्स, वेदर ही विल बी रेडिली अवेलेबल फॉर द ट्रायल, दॅट इज टू बी कन्सिडर्ड. हे पण क्रायटेरिया आहे. व्हॉट इज द कॅरेक्टर ऑफ द अक्युज्ड, वेदर ही विल कमिट सिमिलर काइंड ऑफ ऑफेन्सेस, दॅट इज टू बी कन्सिडर्ड. अँड इफ यू पासेस द अदर टेस्ट, then you can rely upon the judgment की नाही, या जजमेंट प्रमाणे नेचर अँड ग्रॅव्हिटी कॅन बी वन ऑफ द क्रायटेरिया. हावेवर आय कॅनॉट ॲब्स्कंड, माझी इथं लँडेड प्रॉपर्टी, मी कसा पळून जाईल? मी पब्लिक सर्वंट आहे, मी अमुक आहे, माझं कॅरेक्टर, माझ्यावर कुठलेही अँटीसिडंट नाही. आणि कसं म्हणू शकतात की आय मे टेम्पर द इव्हिडन्स, ऑल द एंटायर इव्हिडन्स इज इन द नेचर ऑफ डॉक्युमेंटरी फॉर्म. मी कसा टेम्पर कर? सो दीज टू जजमेंट्स तुम्हाला उपयोगी येणार आहेत किंवा फायद्याला येऊ शकतील असं मला वाटतं. देन ज्यावेळेस बेल आर्ग्यू करतो त्यावेळेस पुढचा मुद्दा येतो, सगळ्यात महत्त्वाचं, की आरोपी तपासात सहकार्य करत नाही. हाऊ टू काउंटर दिस? तपासात सहकार्य करणं म्हणजे काय, आणि आरोपी तपासात सहकार्य करत नाही, हे आल्यानंतर काय करावं? वेदर तपासात सहकार्य करणं म्हणजे आरोपीने गुन्हा कबूल करणं असं होईल का? यू शुड आस्क द क्वेश्चन्स टू युअर सेल्फ. असं होईल का? नाही. मग असं कुठं म्हटलंय का की अक्यूज्ड इज नॉट कोऑपरेटिंग विथ द इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी, इट इज द रूटीन ग्राउंड ऑफ द प्रॉसिक्युशन. देन go through the judgment of Santosh versus State of Maharashtra, Supreme Court 2017. काय म्हणतं हे जजमेंट? हे जजमेंट आपल्याला सांगतं की कॉपरेशन विथ द इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी डज नॉट मीन यू टू कन्फेस each and everything whatever asked by the investigating officer. इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसरला जे पाहिजे ते तुम्ही कन्फेस करणं म्हणजे काय कॉपरेशन होत नाही. गो ऑन द कॉन्स्टिट्यूशन देन. सी आर्टिकल 20. काय म्हणतं आर्टिकल 20 सब क्लॉज 3? अक्यूज्ड इज हॅव्हिंग राईट टू रिमेन सायलेंट. So if constitution has given you right to remain silent, then it is your constitutional right. And at one side you are saying that की नाही आता यानी गुन्ह्याच्या हत्यार जे आहे ते रिकवर झालं नाही, हा तपासात सहकार्य करत. फ्रॉड 1 करोडचा आहे, 40 लाख रिकवर झाले, 60 लाख रुपये रिकवर होण्याचे राहिले, हा तपासात सहकार्य करत नाही. डज इट मीन दॅट की मी तपासात सहकार्य करत नाही म्हणजे मी कन्फेस केलं पाहिजे? Absolutely not. Then this judgment will come into play. Santosh versus State of Maharashtra. It says की कन्फेशन पोलिसांना जे हवं ते आपण द्यावं, कन्फेशन म्हणजेच कॉपरेशन होईल असा अर्थ होणार नाही. Then one of the other argument from the prosecution side. So you may aware about recent judgment of the Honorable Supreme Court, that is in the case of Prabhakar Tiwari. काय म्हणतं हे जजमेंट? कोणत्या बेसिसवर आहे? बऱ्याचदा आरोपींच्या विरोधात 4-5 केसेस असतात. सो हॅव्हिंग क्रिमिनल अँटीसिडंट कॅन बी वन ऑफ द ग्राउंड फॉर द कन्सिडरेशन. सो आता बेल कन्सिडर करताना त्याचं कॅरेक्टर कसं आहे, प्रिव्हियस, ते बघितलं पाहिजे. मग आता जर त्याच्यावर क्रिमिनल अँटीसिडंट असतील तर निश्चितपणे आपल्याला अडचण येऊ शकते. देन व्हॉट द ऑनरेबल सुप्रीम कोर्ट सेज इन प्रभाकर तिवारी दॅट मेअरली ही इज हॅव्हिंग अ क्रिमिनल अँटीसिडंट्स, इट कॅनॉट बी अ सोल ग्राउंड टू रिजेक्ट द बेल ॲप्लिकेशन. सी द कन्सेप्ट. व्हॉट इज द कन्सेप्ट बिहाइंड दॅट जजमेंट? द कन्सेप्ट इज प्रिझम्पशन ऑफ इनोसन्स. यू हॅव नॉट बीन प्रिव्हियसली कन्व्हिक्टेड. तुमच्यावरती गुन्हे आहेत पण तुम्हाला कायदा इनोसंट समजतोय.
तो अजून प्रूव्ह झालेला नाही. अँड देअरफॉर दिस जजमेंट कम्स इन टू प्ले. प्रभाकर तिवारी, दॅट कॅन बी युज्ड. नाऊ सेकंडली, महत्त्वाचा मुद्दा येतो बेलमध्ये. वेन वी गो टू दी बेल, काय होतं? अँटीसिडंट्स झाले, सिरियसनेस, नेचर, ग्रॅव्हिटी ऑफ दी ऑफेन्स झाले. मग आपल्याला येतं की बऱ्याचदा देअर अपियर्स टू बी डिले इन ट्रायल. सो डिले इन ट्रायल इट इज व्हायलेटिव्ह ऑफ कॉन्स्टिट्युशनल राईट. इथपर्यंत ऑनरेबल सुप्रीम कोर्ट. कारण काय? बेलची कन्सेप्ट कशावर बेस्ड आहे? प्रिझम्पशन ऑफ इनोसन्स वर नोबडी कॅन बी डिटेन्ड विदाऊट ट्रायल. आणि जर ट्रायल सुरू व्हायलाच उशीर असेल तर बऱ्याच केसेसमध्ये बेल दिलेले आपण बघितलेत की सायटेड विटनेस किती आहेत? 70 विटनेस साईट केलेत चार्जशीटमध्ये. एवढे तपासण्यात किती वेळ लागणार? त्याच्यातले निम्मे घेतले तरी किती वेळ लागणार? म्हणजेच काय? देअर विल बी डिले इन ट्रायल. मग so far as that delay in trial is concerned, State of Kerala versus Ranif, that judgment may kindly be looked into by the Honorable Supreme Court. So 2011 एक SCC 784. आता बऱ्याचदा बघा हा पण युक्तिवाद केला जातो की नाही आत्ता जर आरोपीला सोडलं तर समाजात एक वेगळा आणि वाईट संदेश जाईल. दिस इज अ प्री मॅच्युअर रिलीज, किंवा हे ह्या स्टेजला इन्व्हेस्टिगेशन कंप्लीट झालेलं नाही. सो मेसेज टू द सोसायटी, रॉंग मेसेज टू द सोसायटी. एव्हरी ऑफेन्स इज ऑफ अ सिरियस. In this respect, you can use the judgment फिरोज खान वर्सेस स्टेट ऑफ दिल्ली. दिल्ली हायकोर्टचं जजमेंट आहे ते आपण वाचावं. फिरोज खान वर्सेस स्टेट ऑफ दिल्ली. काय सांगतं हे जजमेंट? व्हॉट इज दिस ऑल अबाउट? द ऑनरेबल दिल्ली हायकोर्ट हेवीली केम डाऊन ऑन द प्रॅक्टिस ऑफ दिस. दॅट की अरे यू कॅनॉट से वी आर सेंडिंग मेसेजेस टू द सोसायटी. वी आर नॉट हिअर टू सेंड द मेसेजेस टू द सोसायटी. We are here to dispense the justice. And justice has to be delivered in accordance with the law. And what law says? What are the parameters and principles considering the bail applications? What the statutory provisions are saying? What 437 says? What 438 says? What 439 says? So sending messages to the society is not our work, or we should not look into that. We should dispense the justice. That says this judgment. So basically अशा अनेक गोष्टी आहेत. आणि बेलच्या संदर्भात आपण जर म्हटलं टॅम्परिंग विथ द एव्हिडन्स. सो दीज आर द थिंग्स वी शुड रिमेंबर अँड कीप इन माइंड की आपण ह्याला डिफेन्सेस काय करतो. व्हॉट इज द मटेरियल अवेलेबल टू अस. Then comes discharge. आता बघा ज्यावेळेस वेन वी आर टॉक अबाउट डिस्चार्ज, बऱ्याचदा असा एक ग्रह असतो की डिस्चार्ज ॲप्लिकेशन का दाखल केलं जातं. माझ्या अनुभवावरून सांगतो, इट मे बी नॉट करेक्ट, की बऱ्याच लोकांना वाटतं की आता केस लांबवायची म्हणून डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल. नो, इट इज अ व्हॅल्युएबल राईट ऑफ द अक्युज्ड. कोण म्हणतं हे? Honorable Supreme Court. It says the discharge of the accused or discharge provision is valuable right of the accused. मग कुठल्या जजमेंटमध्ये डिस्चार्जच्या बाबतीत असं म्हटलंय? सो यू कॅन सी संजय कुमार राय वर्सेस स्टेट ऑफ यूपी. व्हॉट इज दिस जजमेंट ऑल अबाउट? की आपण ज्यावेळेस चार्जशीट येतं, चार्जशीट वाचतो आणि आपल्याला वाटतं अरे आपल्या विरोधात तर गुन्हाच नाही की ज्याच्यावर चार्ज फ्रेम होऊ शकतो. चार्ज वुड बी ग्राउंडलेस. देर इज नो सफिशियंट ग्राउंड्स फॉर फ्रेमिंग द चार्ज. then in that case you can use the judgment of Sanjay Kumar Rai versus state of. It is a valuable right. आणि त्याच्यात ऑब्झर्वेशन्स काय घेतलेत की ट्रायल कोर्ट शुड नॉट ॲक्ट ॲज अ मेअर पोस्ट ऑफिस
बरोबर. सो probability of the defenses, documents submitted, that has to be seen. हे आपण बघितलं पाहिजे की काय काय डॉक्युमेंट्स आहेत आणि काय प्रॉबॅबिलिटी आहे. वी आर गोईंग ऑन दॅट अस्पेक्ट. आपण त्यावर जाणार आहोत. प्रॉबॅबिलिटी कुठून आली? प्रॉबॅबिलिटी सेक्शन 3 ऑफ द एव्हिडन्स ॲक्ट. व्हॉट इज कॉन्ट्राडिक्शन, व्हॉट इज ओमिशन्स, व्हॉट इज ॲडिशन टू द प्रिव्हियस स्टेटमेंट्स, व्हॉट इज कन्फ्रंटेशन, what is proving of the fact, what is disproving of the fact. That is to be understood in practical perspective. So before that आपण हे बघितलं पाहिजे की discharge is a valuable right. It has been observed by the Honorable Supreme Court in Sanjay Kumar Rai. Secondly, court says that की मेयर पोस्ट ऑफिस सारखं काम करणं अपेक्षित नाही, तर डिफेन्सची प्रोबॅबिलिटी चेक केली पाहिजे, डॉक्युमेंट्स चेक केले पाहिजे. So weightage should have been given to the discharge applications of the accused. That is to be kept in mind. बऱ्याचदा असं होतं की आपला क्लायंट आपल्याला सांगत असतो की नाही सर खोट्या केसमध्ये गुंतवलंय. बरोबर. सिंपल इमॅजिनरी एक्झाम्पल घेऊया की मी त्यावेळेस गुन्हा काढला, त्यावेळेस मी अमुक मी पुण्यात होतो, गुन्हा नगरला काढला. मग तो आपल्याला पेपर्स आणून देतो. हे बघा, हे कॅफे कॉफी डेचं माझं हे CCTV फुटेज, मी तिकडं होतो. काय करायचं? तो म्हणतो इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर घेत नाही. इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसरला घेऊन गेलो, तो घेत नाही. असेही प्रॉब्लेम्स आपल्याला येतात. देन यू कॅन यूज अँड इन्वोक द 156(3) ऑफ CRPC. What is the motto of the investigation? Investigating officer ni काय केलं पाहिजे? Fairly, transparently investigation. He is not from the side of complainant. He is not from the side of accused. बरोबर आहे ना? कारण दिलंय का नाही? त्यांना अधिकार काय दिले? 169 करण्याचा अधिकार आहे की नाही? सत्य शोधायचे. Everybody. Defense lawyer is also assisting the court. Prosecutor, he is also assisting the court. Judge is also finding and dispensing the justice. Everybody is cooperating with the system to find out the truth. So investigating officer should act fairly and transparently. पण बऱ्याचदा ते होताना दिसत नाही. मग आपल्या फेवरेबल एव्हिडन्स रेकॉर्डवर जाणार कसे? यू नीड नॉट टू वेट टिल युअर डिफेन्स. 313 नंतर तुमचा डिफेन्स येईल, तोपर्यंत तुम्हाला थांबण्याची गरज नाही. मग कोण म्हणतं हे की तोपर्यंत तुम्हाला थांबण्याची गरज नाही? इट अगेन सेज द ऑनरेबल सुप्रीम कोर्ट इन नित्यानंद धर्मानंद. द केस ऑफ नित्या धर्मानंद वर्सेस गोपाल शिलम रेड्डी, 2017, ऑनरेबल जस्टिस उदय ललित. इट सेज की यू कॅन इन्वोक द पॉवर्स ऑफ द कोर्ट जर स्टर्लिंग काइंड ऑफ अ मटेरियल असेल, तुमच्या फेवरेबल मटेरियल असेल आणि ते इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसरनी जर विथहेल्ड करून ठेवलेलं असेल, त्या मटेरियलचा इम्पॅक्ट जर तुमच्या डिस्चार्ज ॲप्लिकेशनवर व केसवर होणार असेल, तर येस दॅट मटेरियल कॅन बी लुक्ड इन टू. ते मटेरियल बघितलं जाऊ शकतं. ते मटेरियल बघण्याचा अधिकार मेहरबान न्यायालयाला आहे. दॅट इज द जजमेंट. हे जजमेंट आपण वापरू शकतो इन रिस्पेक्ट ऑफ द डिस्चार्ज. देन बऱ्याचदा असं होतं की मेअरली यू हॅव बीन प्रॉसिक्युटेड ऑन द सस्पिशन. मग तुम्हाला संशयाच्या आधारे, आपलं आर्ग्युमेंट पण असतं केवळ संशय साहेब, तो केवळ त्याचा मित्र आहे म्हणून अटक केली, त्याच्या विरोधात काय पुरावा नाही. सो मेअर सस्पिशन वेदर it has any binding force, whether it is sufficient to frame the charge. We are talking about charge, we are not talking about trial. चार्ज फ्रेम होण्याच्या अगोदरच आपल्याला हे डिस्चार्ज ॲप्लिकेशनच्या बाबतीत आपण बोलतोय. काय काय मटेरियल कोर्टाने बघितलं पाहिजे? प्रोबॅबिलिटी ऑफ डिफेन्स, ती मटेरियल विच इज ऑफ अ स्टर्लिंग क्वालिटी, इफ इट इज withheld by the investigating officer, then court can invoke section 91 to ask and to call for that documents also. That is the power. So you should be conceptually clear. You should be aware about these powers of the court. And secondly,
these judgments of the Honorable Supreme Court you can use. Then mere suspicion, केवळ संशय. Then you can rely upon the judgment Balu Kurane versus State of Maharashtra. AIR 2002 Supreme Court 564. Mere suspicion is not sufficient enough to frame the charge. म्हणजे काय, मोर दॅन मेअर सस्पिशन, फक्त संशय असून उपयोग नाही. आपण वाचतो प्रत्येक शब्दाला काहीतरी मिनिंग आहे. रिझन टू बिलीव्ह दॅट ही हॅज कमिटेड अन ऑफेन्स. कुठं वाचतो आपण हे? बेलमध्ये. काय? हॅव्हिंग रिझन्स टू बिलीव्ह दॅट ही हॅज कमिटेड अन ऑफेन्स, ही इज गिल्टी ऑफ ऑफेन्स. हॅव्हिंग रिझन टू बिलीव्ह. सिमिलरली mere suspicion and grave suspicion. Mere suspicion is not sufficient enough to frame the charge. And this judgment आपण पूर्ण वाचल्यानंतर I will request you की कुठलाही जजमेंट आपण फॅक्टसह वाचत चला. बऱ्याचदा जजमेंट्स आपल्याला ऑनरेबल कोर्ट काय सांगतात की फॅक्ट्स आर नॉट ॲप्लिकेबल. बरोबर? त्याच्यामुळं आपण जजमेंट्स वाचताना फक्त हेल्ड किंवा हेड नोट वाचू नये. दॅट इज टू बी रीड इन इट्स एंटायरिटी. पूर्ण वाचलं गेलं पाहिजे, त्याच्या फॅक्ट्स समजून घ्या. दिस इज इन रिस्पेक्ट ऑफ मेअर सस्पिशन, इन रिस्पेक्ट ऑफ डिस्चार्ज ॲप्लिकेशन. नाऊ एक्सक्यूज मी. सो अशा अनेक की बेल ॲप्लिकेशन एंटरटेन करताना किंवा डिस्चार्ज ॲप्लिकेशन आपलं कन्सिडर होताना ह्या सगळ्या गोष्टी आहेत की ज्या काही मी तुम्हाला सांगितल्या, सगळ्या सांगणं शक्य नाही किंवा सगळ्या मला माहीत असतील असंही नाही. त्यामुळं नाऊ वी विल मूव्ह टुवर्ड्स द ट्रायल पार्ट. की आता काय होतं, बेल झाली नाही झाली, डिस्चार्ज झाला नाही झाला, आणि डिस्चार्ज झाला ठीक आहे, नाही झाला, देन यू विल एंटर इन टू द ट्रायल. आणि मग ज्यावेळेस तुम्ही ट्रायलला येता त्यावेळेस व्हॉट आर द डिफेन्सेस अवेलेबल टू यू इन द ट्रायल. काय काय डिफेन्सेस तुम्हाला अवेलेबल असतात? सगळ्यांचं वेल नोन आपण डिफेन्स म्हणूया. काय असतो? टोटल डिनायल. व्हाय? इट शुड बी कन्सेप्च्युअली क्लिअर. व्हाय सो? व्हाय टोटल डिनायल डिफेन्स? काहीतरी कारण असेल ना. वर्षानुवर्षापासून एवढ्या जास्त प्रमाणात हा डिफेन्स घेतला जातो टोटल डिनायलचा. ह्याला काय आधार आहे? टू माय ऑनेस्ट ओपिनियन, टोटल डिनायल it is based upon presumption of innocence. It is based upon benefit of doubt. It is based upon prosecution to prove case against you beyond reasonable doubt. कुठलाही डाऊट राहता कामा नाही. म्हणून आपण बर्डन काय करतो? प्रॉसिक्युशनवर ठेवतो. आणि म्हणून आपण टोटल डिनायलचा डिफेन्स. इट इज टू द प्रॉसिक्युशन टू प्रूव्ह द केस अगेन्स्ट मी. हे कोणी प्रूव्ह करायचं आहे? प्रॉसिक्युशननी प्रूव्ह करायचं आहे माझी केस. मी कशाला बर्डन घेऊ? बरं. पण आता काही स्पेशल ॲक्ट्स आले जे तुमच्यावर बर्डन टाकतात. पॉक्सो घ्या, कन्फेशन्स इन MCOC अंडर सेक्शन 18. सो दॅट क्रिएट्स अ बर्डन ऑन अक्युज्ड. मग हे तर रिबूट करावं लागेल. व्हॉट इज द यूज? ट्रायलचे डिफेन्सेस वी आर टॉकिंग अबाउट. म्हणून टोटल डिनायल डिफेन्स हा पण उपयुक्त ठरतो. बट जे आपण म्हणतो की लॉ हॅज डेव्हलप्ड, मग आता कायदे असे झाले बिकॉज टू मेंटेन द पीस इन द सोसायटी. MCOC ॲक्ट झाला. आरोपीने दिलेलं कन्फेशन सेक्शन 18 खाली ग्राह्य धरलं जातं. देन द कॉन्स्टिट्युशनल व्हॅलिडिटी ऑफ सेक्शन 18 केम टू बी चॅलेंज्ड. बरोबर का नाही? का? बिकॉज एव्हिडन्स ॲक्ट सेक्शन 24, 25, 26 सांगतो की बुवा एनी स्टेटमेंट गिवन टू द पोलीस इज नॉट ॲडमिसिबल बिफोर द कोर्ट. अँड नाऊ युअर पोलीस ऑफिसर ऑफ अ सिनियर रँक recording the confession under section 18 of the MCOC, but that is admissible.
requirement of the society, development of the law. Therefore, we will have to understand the concept, what is the defenses. Defense should be probable. मग काय प्रोबेबल डिफेन्स असला पाहिजे आपला? मग आपण म्हणतो टोटल डिनायल आपण डिफेन्स घेतो. गो थ्रू द जनरल एक्सेप्शन्स ऑल्सो. व्हॉट आर द जनरल एक्सेप्शन्स? काय आहेत? आपण ते वाचले पाहिजे की अरे माझ्या केसला एखादं जनरल एक्सेप्शन्स अवेलेबल आहे का? प्ली ऑफ ॲलिबी. आपण म्हणतो की गुन्हा घडते वेळी मी इथं नव्हतो, मी बाहेर होतो. कुठून आली प्ली ऑफ ॲलिबी? अंडर विच सेक्शन? सेक्शन 11 of the Evidence Act, where plea of alibi आपण claim करतो. So there are many defenses. It depends upon the fact and circumstances of the case. Likewise, in a case of promise of marriage, consensual, there was no promise at all. So it depends, it varies upon the facts and circumstances of the case. मग हे ज्यावेळेस आपण डिफेन्सेस ट्रायलमध्ये घेतो, इट शुड बी कन्सिस्टंट विथ अवर व्हर्जन. हे आरोपीच्या व्हर्जनशी कन्सिस्टंट असलं पाहिजे आणि तो प्रोबेबल असला पाहिजे. हा प्रोबेबल शब्द बऱ्याचदा येतोय बघा. काय येतोय हा लक्षात घ्या. बिकॉज गो थ्रू द सेक्शन 3 ऑफ द एव्हिडन्स ॲक्ट. व्हॉट इट सेज? सेक्शन 3 डेफिनेशन्स दिल्या. त्याच्यात फॅक्टची डेफिनेशन बघा. व्हॉट इज फॅक्ट? काय प्रूव्ह करायचं असतं आणि काय डिस्प्रूव्ह करायचं असतं ट्रायलमध्ये? फॅक्ट्स, रिलिव्हंट फॅक्ट्स, फॅक्ट इन इश्यू. ए कमिटेड मर्डर ऑफ बी. Whether A committed murder of B, it is a fact in issue. So any fact which is associated with the fact in issue is relevant fact. म्हणजेच A ने B चा मर्डर केला का ही झाली फॅक्ट इन इश्यू आणि त्याच्या संदर्भातील इतर ज्या ज्या फॅक्ट्स रिलिव्हंट आहेत, कनेक्टेड आहेत, त्या काय झाल्या? रिलिव्हंट फॅक्ट. So your defense should be based upon this. You should acquire the section from section 5 to 15 which states about relevancy of the facts. बरोबर आहे की नाही? येते ना अडचण. आपण जातो क्रॉसला, त्यावेळेस आपल्याला साहेब म्हणतात काय रिलिव्हन्सी? कशाला घेता हे वकील साहेब? हे घ्यायचं का? हे कसं रिलिव्हंट आहे? बरोबर? का विचारतात असे? आणि आपण काय सांगायचं? Then the answer will be section 5 to 15 of the Evidence Act. What are relevant? काय रिलिव्हंट आहे? कायदा काय सांगतो? कायदा सांगतो की इंट्रोडक्टरी फॅक्ट. तुझं शिक्षण काय? आपण इंट्रोडक्टरी फॅक्ट घेतो क्रॉसमध्ये. बरोबर? दीज आर रिलिव्हंट इन क्रॉस एक्झामिनेशन. देन आपण काय म्हणतो? सेक्शन 7. काही सेक्शन्स आता मुखोद्गत नसतील, इकडं तिकडं होऊ शकतील. प्लीज गो थ्रू इट. सो सेक्शन 7 मध्ये गेल्यानंतर व्हॉट इज द कॉज, व्हॉट इज द ओकेजन, व्हॉट इज द इफेक्ट, दॅट इज रिलिव्हंट. आपण कधी कधी एखादं ओकेजन सांगतो, त्या दिवशी दिवाळी होती. साहेब म्हणजे काय करायचं? दिवाळी होती, दसरा होता. बरोबर ना? शुड अंडरस्टँड. सी सेक्शन 7. दिवाळी होती, कुठं त्या पाहुण्याच्या घरी फराळाला गेला होता, भांडणं करायला गेला नव्हता. ही इज नॉट प्रिपेअर्ड विथ द वेपन्स, ही इज नॉट विथ द प्रिपरेशन्स. So it is an occasion which is relevant as per section 7. And what is the impact? What is the effect? उदाहरणार्थ इफेक्ट काय असतो? एखादा क्राईम घडला. आज आपण म्हणूया की बाहेर गेल्यानंतर चौकामध्ये असॉल्ट झाला. असॉल्ट झाला आणि असॉल्ट झाल्यानंतर तिथं खाली काय पडले? रक्ताचे डाग. विच इज द इफेक्ट ऑफ दॅट ओकेजन, दॅट असॉल्ट. त्या असॉल्टचा तो इफेक्ट आहे. देअर फॉर दॅट इफेक्ट की तिथं आता त्या इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसरला काय मिळून आलं? रक्ताचे डाग मिळून. म्हणून दॅट इफेक्ट इज ॲडमिसिबल इन द क्रॉस एक्झामिनेशन. हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. नाउ द फॅक्ट विच इज नेसेसरी टू ब्रॉट रिलिव्हंट फॅक्ट ऑन द रेकॉर्ड और फॅक्ट इन इश्यू इन द रेकॉर्ड, ऑन द रेकॉर्ड. म्हणजे काय? अशा फॅक्ट्स की ज्या रिलिव्हंट फॅक्ट आणि फॅक्ट इन इश्यू
याला रेकॉर्डवर आणण्याकरता मदत करतील अशा फॅक्टसुद्धा रिलिव्हंट असतात. मग व्हेन वी गो फॉर द क्रॉस एक्झामिनेशन, आपल्याला रिलिव्हन्सी ऑफ द फॅक्ट वी शुड अंडरस्टँड. आपल्याला कळालं पाहिजे की अरे हा प्रश्न कसा येतो. आज मी पुन्हा एकदा सांगतो की खूप रिस्पेक्टेबल अशी सिनियर मंडळी पण आहेत, ते अक्षरशः वकिली जगलेत असं म्हणायला हरकत नाही. प्रत्येक क्रॉस झाल्यानंतर आपल्याला असं वाटतं की मला वाटतं की अरे हे 2 प्रश्न आपले राहून गेले, अरे हा प्रश्न असा विचारायला पाहिजे होता, आपल्याला अपेक्षित उत्तर मिळालं असतं. सो व्हॉट इट टॉक्स अबाउट रिलिव्हन्सी ऑफ द फॅक्ट. मग काय रिलिव्हंट आहे हे सेक्शन 5 ते 15 एव्हिडन्स ॲक्ट, CRPC ॲक्ट, हे आपल्याला क्रिमिनल क्रॉसच्या वेळेस आपल्याकडे बेअर ॲक्ट पाहिजे म्हणजे पाहिजेच. रँडमली गो थ्रू सेक्शन 5 अँड सर्च द citations on section 5, 6, 7, 8, 9, 10 to 15. Go through the facts, you will understand the scheme. It is very rarely amended evidence act is there. Evidence act च्या amendment एवढ्या बघितल्या का आपण? नाही. Still it is applicable in the same sense which has been enacted years before. It is a beauty of the act. So क्रॉस कशी घ्यायची किंवा कुठून घ्यायची ही इट इज अ आर्ट. आणि आर्ट इट्स नॉट अ ओव्हरनाईट थिंग की एका रात्रीत तुम्ही शिकाल. मी जसं म्हटलं की आपण आयुष्यभर शिकतोय. सरांनी सांगितलं की वी आर स्टुडंट्स ऑफ लॉ, आणि तसंच असलं पाहिजे. सो बेसिकली वी आर टॉकिंग अबाउट रिलिव्हन्सी ऑफ द फॅक्ट्स. Then it comes to in cross-examination, the important aspect of contradictions and omissions. Lot more has been talked about contradictions and omissions. Let us simplify it. In view of the Honorable Supreme Court, judgments which is very celebrated judgment. All of you know. कुठलं judgment? तहसीलदार सिंग. सो असं म्हटलं जातं की इट इज वन अँड ऑल फॉर क्रॉस एक्झामिनेशन. इट कॅन बी कॉल्ड, त्याला आपण भगवद्गीता म्हणू शकतो क्रॉस करता. व्हॉट इट स्पीक्स, काय म्हणतं हे नेमकं? व्हॉट इज कॉन्ट्राडिक्शन, व्हॉट इज ओमिशन्स? त्यामुळं when we talk about contradiction and omissions, पहिला प्रश्न हा उपस्थित झाला पाहिजे की अरे हे कुठे डिफाईन केलंय? कॉन्ट्राडिक्शन आणि ओमिशन्स ह्याच्या डेफिनेशन कुठे दिल्यात? बरेचसे स्टुडंट्स काही आता आहेत हु इज JMFC ॲस्पिरंट्स अँड ऑल्सो APP ॲस्पिरंट्स. यूज टू बी आस्क्ड अ क्वेश्चन की सांगा कॉन्ट्राडिक्शन आणि ओमिशन कुठल्या कायद्यामध्ये त्याच्या डेफिनेशन्स दिलेल्या आहेत आणि कुठून हे कॉन्ट्राडिक्शन आणि ओमिशन आलंय? अर्थ आपण नंतर बघू. सो काइंडली गो थ्रू द सेक्शन 162 ऑफ द CRPC. काय म्हणतं त्याच्यात समजून घ्या. 161 काय आहे? 161 स्टेटमेंट बिफोर पोलीस. 162 व्हॉट इज 162? यूज ऑफ दॅट स्टेटमेंट. पोलिसांच्या समोर दिलेलं स्टेटमेंट 161 खाली, पण 162 नी काय काळजी घेतली की अरे ते स्टेटमेंट वापरायचं कसं कोर्टात? कारण आपण काय म्हणतो, पोलिसांसमोर दिलेलं स्टेटमेंट इज नॉट ॲडमिसिबल. म्हणून कायदा म्हणतो आता 162 वाचा ना, म्हणून ती प्रोव्हिजन दिली आहे. हाऊ टू यूज दॅट स्टेटमेंट विच हॅज बीन रेकॉर्डेड बाय दी पोलीस. देन 162चा 2 आपण वाचावा. काय म्हणतं 162चा 2? ओमिशन टू स्टेट अ
पर्टिक्युलर फॅक्ट ऑर सर्कमस्टन्स. म्हणजे काय? ओमिशन. ओमिशन टू स्टेट अ पर्टिक्युलर फॅक्ट ऑर सर्कमस्टन्स. एखाद्या घटनेशी निगडीत असलेली एखादी फॅक्ट किंवा एखादी सर्कमस्टन्स, परिस्थिती, ही जर मी ओमिट केली. ओमिट करणं म्हणजे काय? लेट अस सिम्प्लिफाय इट. ओमिशन विल अंडरस्टँड ओमिशन. काय ओमिशन? ओमिशन म्हणजे काय? ओमिट करणं. काय करतो? ओमिट करतो म्हणजे उलटी करतो. म्हणजे काय? फेकून देतो. बरोबर? सोडून देतो, शरीरातून बाहेर काढतो. कुठेतरी रिलिव्हन्स असेल का नाही त्या शब्दाचा आणि त्याचा? सो ओमिशन, व्हॉट इट मीन्स बाय द ओमिशन. मी ओमिट केलं, मी सोडून दिलं, मी सांगितलं नाही. हे पक्क डोक्यात घालून घ्यायचं. काय सांगितलं नाही आणि कुठं सांगितलं नाही हे का कोण सांगतं आपल्याला? सेक्शन 162 सबक्लॉज 2. काय सांगतो हा 162 सबक्लॉज 2? की ओमिशन टू स्टेट अ पर्टिक्युलर फॅक्ट ऑर पर्टिक्युलर सर्कमस्टन्स in previous statement recorded by the police under section 160. मग आता ओमिशन कशात असते? दोन गोष्टी क्लिअर व्हायला पाहिजे. ओमिशन म्हणजे काय? मी सांगितलं नाही. पण मी कुणाला सांगितलं नाही? मी पोलिसांना सांगितलं. पण आता मी कोणाला सांगतोय? कोर्टात सांगतो. त्याला काय म्हणायचं? सिंपल. To my limited knowledge. Now what is contradiction? What do you mean by contradict? ऐकता का तुम्ही असं आता सध्या? whether you listen to the contradictory statements day by day? ऐकता ना? सो मग आज सकाळी बोललेलं संध्याकाळी दुसरा एखादा काहीतरी वेगळं बोलतो का नाही? त्याला काय म्हणतो आपण? कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंट्स. सो व्हॉट इज कॉन्ट्राडिक्शन? कॉन्ट्राडिक्शन म्हणजे कॉन्ट्राडिक्टरी, तफावत असलेले, डायमॅट्रिकली अपोजिट, द स्टेटमेंट्स विच कॅनॉट स्टँड टुगेदर. एकाच ठिकाणी स्टेटमेंट्स थांबू शकत नाही. विटनेस म्हणतो की मी घटना बघितली आणि मी ऑब्झर्व केलं की ए हा उत्तरेला निघून गेला. कुठं म्हणतो आता हा हे स्टेटमेंट कोणाला देतोय? पोलिसांना. आणि कोर्टात कोर्टातला एव्हिडन्स काय आहे? सबस्टॅन्शियल पीस ऑफ एव्हिडन्स. सो सबस्टॅन्शियली व्हेन ही कम्स बिफोर द कोर्ट, तो कोर्टात येऊन काय सांगतो? की नाही, मी बघितलं ए हा दक्षिणेला पळून गेला. आता पहिलं लक्षात घ्यायचं की यांनी काय घेतलंय, म्हणजे यांनी नेमकं ओमिट केलंय का हे कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंट आहे? ओमिट काय केलं त्यांनी? की त्यांनी उत्तरेला दक्षिणेला जे कोर्टासमोर सांगितलं की मी बघितलं त्यावेळेस ए हा दक्षिणेला पळून गेला. दिस इज द स्टेटमेंट बिफोर द कोर्ट. आणि पोलिसांच्या समोर सांगितलं उत्तरेला पळून गेला. मग पोलिसांना सांगितलं होतं का त्यांनी की हा दक्षिणेला पळून गेला म्हणून? नाही. बट ही इज मेकिंग अ डायव्हर्स स्टेटमेंट्स, डायमॅट्रिकली अपोजिट स्टेटमेंट्स, उत्तर वेगळी दक्षिण वेगळी. सो इट इज अ कॉन्ट्राडिक्शन. इट इज अ कॉन्ट्राडिक्टरी स्टेटमेंट मेड बाय हिम. ओमिशन आपण बघितलं. मग 162 मध्ये काय सांगितलं की ओमिशन टू स्टेट अ पर्टिक्युलर फॅक्ट ऑर सर्कमस्टन्स इन द प्रिव्हियस स्टेटमेंट ऑर प्रिव्हियस रायटिंग which can be used for contradiction. म्हणजे काय? आता एखाद्या विटनेस आपण काय करतो क्रॉसमध्ये? व्हाय आय एम टॉकिंग अबाउट कन्सेप्च्युअल क्लिअरिटी व्हेरी ऑनेस्टली अँड फेअरली आहे की क्रॉसमध्ये टू इम्पीच द कॅरेक्टर ऑफ द विटनेस. काय करायचं आहे आपल्याला? विटनेसचं कॅरेक्टर इम्पीच करायचं. आपल्याला काय दाखवायचं? ही इज नॉट ट्रस्टवर्दी. बरोबर? तो विश्वासार्ह साक्षीदार नाही. मग ते कसं दाखवणार आपण? ह्या गोष्टींनी की त्याच्यात ओमिशन्स आल्यात, त्याच्यात कॉन्ट्राडिक्शन्स आल्यात, आणि त्या मी प्रूव्ह कशा करायच्या. मग आपण समजून घेतलं की ओमिशन, एखादी गोष्ट पोलीस स्टेटमेंटमध्ये त्यांनी सांगितली नाही पण कोर्टात येऊन तो सांगतोय, दॅट इज कॉल्ड ॲज अ ओमिशन.
कॉन्ट्राडिक्शन, कॉन्ट्ररी स्टेटमेंट करतोय, उत्तरेला गेला दक्षिणेला गेला, कॉन्ट्ररी स्टेटमेंट करतो, दॅट इज कॉन्ट्राडिक्शन. द ऑनरेबल सुप्रीम कोर्ट in the celebrated judgment of Tahsildar Singh says that a omission may be contradiction every time. बरोबर ना. एखादी गोष्ट जर समजा मी सांगितली नाही पोलिसांना आणि मी कोर्टात येऊन सांगितली तर मी कॉन्ट्ररीज बोलतोय ना. इट मे बी कॉन्ट्राडिक्शन बट इट मे नॉट ऑन द मटेरियल आस्पेक्ट. बरोबर. म्हणून जजमेंट्स आले की मायनर कॉन्ट्राडिक्शन्स, मायनर ओमिशन्स यांनी काही फरक पडत नाही. पण आपल्याला समजून घ्यायचं आहे की व्हॉट इज ओमिशन बेसिकली, व्हॉट इज कॉन्ट्राडिक्शन, हाऊ टू ब्रॉट दॅट कॉन्ट्राडिक्शन्स अँड ओमिशन्स ऑन द रेकॉर्ड. सो मग 162 मध्ये आपल्याला कॉन्ट्राडिक्ट हा शब्द बघ, कन्फ्रंटेशन हा शब्द बऱ्याचदा ऐकतो आपण. व्हॉट डू यू मीन बाय कन्फ्रंटेशन? हे 4-5 सेक्शन्स खूप महत्त्वाचे आहेत बघा, जस्ट टू अंडरस्टँड कॉन्ट्राडिक्शन्स, ओमिशन्स, confrontation. So go to the section 145 of the Evidence Act. 145. आता हे प्रिव्हियस स्टेटमेंट आहे पोलिसांचं समोर. बरं, त्याने ओमिट केली गोष्ट, तिने सांगितली नाही आणि कोर्टात येऊन ॲडिशन केलं, कोर्टात येऊन नवीन गोष्ट सांगितली. आता त्याला ते कन्फ्रंट करावं लागेल. मग कसं रेकॉर्डवर घ्यायचं? विल टेक अ एक्झाम्पल. काय एक्झाम्पल? आपण असं घेऊ की ए आणि बी, इमॅजिनरी एक्झाम्पल आपण घेऊ की आता ए आणि बीचं काय झालं तर ए आणि बी म्हणजे एक विटनेस आहे जो सांगतोय की ए आणि बी हे कोयत्याने मारत होते. बरोबर. ए आणि बी कोयत्याने मारत होते आणि सी तिथं बाजूला उभं राहून म्हणत होता की धरा धरा मारा मारा, याला सोडू नका. व्हॉट इज इट? इट इज इन्स्टिगेशन. बरोबर. हा ॲक्च्युअल ॲसलंट नाही. आता दिस विटनेस हॅव्हिंग सेड इट बिफोर द पोलीस, ही कम्स टू द कोर्ट अँड गिव्स द एव्हिडन्स बिफोर द कोर्ट अँड सेड दॅट की मी गेलो, मी बघितलं ए, बी आणि सी तिघही त्याला कोयत्यानी मारत होते. बरोबर. सो आता काय करतोय तो? त्यांनी पोलिसांना दिलेल्या स्टेटमेंटमध्ये काय सांगितलं की ए आणि बी हे फक्त कोयत्यानी मारत होते आणि सी तिथं उभं राहून इन्स्टिगेट करत होता, मारा धरा सोडू नका म्हणत होता. कोर्टासमोर येऊन काय सांगितलं? ए, बी, सी तिघही कोयत्यानी मारत होते. इम्प्रूव्ह केलं वर्जन. बरोबर. मग आता तुम्ही ओमिशन टू स्टेट अ पर्टिक्युलर फॅक्ट इन द प्रिव्हियस स्टेटमेंट. मग तो हे सांगायला ओमिशन काय झाली की कोयत्याने सी हा मारत होता हे त्यांनी पोलिसांना पूर्वीच्या स्टेटमेंटमध्ये सांगितलं नाही, म्हणजे ती झाली ओमिशन. आता ती घ्यायची रेकॉर्डवर आपल्याला. बरोबर. मग आता ही कशी रेकॉर्डवर घेता येईल? पद्धत बघा. इवन आय विल गो टू दॅट aspect where Honorable Supreme Court in Tahsildar Singh says that it varies from advocate to advocate, case to case, fact to fact. However, we should be conceptually clear की ओमिशन म्हणजे काय. ज्यावेळेस क्रॉसला बसेल त्यावेळेस माझ्याकडे प्रिव्हियस स्टेटमेंट पाहिजे. या स्टेटमेंटमध्ये यांनी अशा कुठल्या गोष्टी आहेत की ज्या सांगितलेल्या नाहीत, ज्या मिसिंग आहेत आणि ज्या आत्ता तो चिपमध्ये सांगतो, आणि किती मटेरियल आहेत आणि त्या कशा घ्याव्यात. म्हणून यांनी सांगितलं नाही की सीनी कोयत्यानी मारहाण केली आणि फक्त सांगत होता एनीन बीनीच केली, आणि आता मात्र सांगतोय सीनी कोयत्यानी मारहाण. मग माझा प्रश्न काय असणार आहे? 2 प्रश्न असू शकतात. हे बघ बाबा, तू पोलिसांना स्टेटमेंट दिलं तू ते स्टेटमेंट पूर्ण विचारांती दिलं. हा असॉल्ट खूप तुझ्याकरता महत्त्वाचा होता, त्याच्याकरता तू बारीक सारीक गोष्टी सगळ्या सांगितल्यास. तू ते स्टेटमेंट वाचून बघितलं. तुला ते वाचून दाखवलं. मग हे बघ, आता हे स्टेटमेंट बघ आणि याच्यात सांग की बाबा रे हे काय तू असं काही पोलिसांना सांगितलं नव्हतं. देन तहसीलदार सिंग केम इन टू पिक्चर. की काय आपण असंही विचारू शकतो की बाबा असं काही घडलं नाही. आय सजेस्ट यू, आय पुट टू यू, मी तुला विचारतो बघ, असं काही घडलं नाही की सीनी
तो जो कोणी होता त्याला कोयत्यानी मारहाण केली. दोन प्रकारचे आपण प्रश्न बघतोय. एक प्रश्न काय विचारला गेला की हे बघ, हे तुझ्या स्टेटमेंटमध्ये असं काही लिहिलेलं नाही, तू असं काही पोलिसांना सांगितलं नव्हतं. आणि एकीकडे आपण म्हणतो अरे बाबा असं घडलंच नाही की सीनी सुद्धा कोयत्यानी मारहाण केली. आता पहिल्या याच्याबरोबर दुसऱ्या याच्याबरोबर आपण जाऊ की हे बघ असं काही घडलं नव्हतं की सीनी कोयत्यानी मारहाण केली. तो काय म्हणणार, नाही हे खोटं आहे, असं घडलं होतं, सीनी पण कोयत्यानी मारहाण केली आणि मी ते बघितलं. अरे मग हे तुझं स्टेटमेंट बघ, ह्याच्यामध्ये का नाही आहे असं लिहिलेलं की सीनी कोयत्यानी मारहाण केली म्हणून. then you are offering the explanation of the omission. बरोबर की हे का नाही आहे. मग तुम्ही काय करता की एक्सप्लेनेशन घेता त्याच्याकडून की हां आता तू ओमिट केलंय खरं, पण आता तू एक्सप्लेन कर का नाही आहे. मग तो सांगतो की आय डू नॉट नो, मला माहिती नाही. मग मला माहिती नाही म्हटलं की आपण काय करतो, अरे वाचून घे, रिफ्रेश हिज मेमरी. हिअर इट कम्स सेक्शन 145 ऑफ द एव्हिडन्स ॲक्ट, 157 ऑफ द एव्हिडन्स ॲक्ट, 155 ऑफ द एव्हिडन्स. सो 161, 162, 145, 155, 154 आय थिंक 157 ऑफ द एव्हिडन्स ॲक्ट. हे सेक्शन्स आपण क्लिअर केले पाहिजे. तहसीलदार सिंग ह्या लँडमार्क केसमध्ये एक्झाम्पल दिलेलं आहे, ते एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो. ओमिशन्स आणि कॉन्ट्राडिक्शन्स. काय एक्झाम्पल दिलं आहे? एक्झाम्पल असं आहे की मी ज्या वेळेस तिथं गेलो त्यावेळेस मी बघितलं की एक्स हा पळून चालला होता. काय, एक्स हा पळून चालला होता आणि ए आणि बीनी पाठलाग करून त्याला पकडलं. बरोबर. So when I arrived at the spot, then I saw that X was running. Thereafter, he had been chased by A and B, and A and B caught him. It is the statement before the police. Now कोर्टात आले. Before substantially they gave the evidence, आणि तिथं त्यांनी स्टेटमेंट केलं की मी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस मी बघितलं की एक्सनी त्याच्या पॉकेटमधून डॅगर काढला आणि तो सीच्या चेस्टमध्ये खुपसला. बरं, म्हणजेच काय की आता तो म्हणतो की वेन आय अराइव्ड ॲट द स्पॉट आय विटनेस दॅट ऑर आय सॉ दॅट. काय बघितलं, एक्स टेक आउट द डॅगर फ्रॉम द पॉकेट अँड स्टॅब्ड सी. thereafter A and B followed him or caught him. आता इथं ओमिशन काय आहेत? अकॉर्डिंग टू द ऑनरेबल सुप्रीम कोर्ट द ओमिशन इज की त्याने तो पॉकेटमधून डॅगर काढला, नंबर 1. नंबर 2, त्याने तो चेस्टमध्ये खुपसला. हे झाले ओमिशन, कारण ह्या दोन गोष्टी त्याने प्रिव्हियस स्टेटमेंटमध्ये सांगितल्या. मग the Honorable Supreme Court says that what should be the question put to the witness to brought the omission on the record? Then Honorable Supreme Court guide us. They say that कि if a question put to the witness in the manner की अशा पद्धतीने जर प्रश्न विचारला की हे बघ बाबा, तू ज्या वेळेस तिथं पोहोचला त्यावेळेस एक्सनी काय सीला स्टॅब केलं नाही जे तू आज सांगितलं, हे काय तू बघितलं नाही. तो काय म्हणेल, नो मी हे बघितलं, असं घेऊन जा. बरं, तू हे बघितलं, मग हे तुझं जे स्टेटमेंट आहे दॅट इज कन्फ्रंटेशन. म्हणजे ब्रिंगिंग द अटेन्शन ऑफ द विटनेस टुवर्ड द प्रिव्हियस स्टेटमेंट इज कॉल्ड कन्फ्रंटेशन. त्याला ते दाखवायचं की हे प्रिव्हियस स्टेटमेंट आहे आणि ह्या स्टेटमेंटमध्ये असं कुठेही लिहिलेलं नाही की एक्स जो होता त्या एक्सनी डॅगर काढला आणि सीच्या चेस्टमध्ये खुपसला. बरं, सो तो काय म्हणेल, त्याला म्हणू द्या, त्याला वाचू द्या. हो तसं नाही. तो जर म्हणला की मी सांगितलं होतं पण पोलिसांनी लिहून घेतलं नाही.
मग आपण काय घेतो की मग देन यू शुड असाइन द रिझन्स. का नाही लिहून घेतलं? आय कॅनॉट असाइन एनी रिझन. मला हे सांगता येणार नाही की माझ्या स्टेटमेंटमध्ये तसं पोलिसांनी का लिहून घेतलं नाही. मग हे प्रूव्ह कोणाकडून करायचं? इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर. मग इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर साक्षीला आले आणि साक्षीला आल्यानंतर मग आपण त्यांना काय विचारतो की बाबा ह्या ए माणसाच्या व्यक्तीचं स्टेटमेंट जबाब आपण घेतला. त्याच्या सांगण्याप्रमाणे जबाब घेतला. त्याला तो वाचून दाखवला, समजावून सांगितला. हो, वाचून दाखवला, समजावून. त्यांनी जबाब देतेवेळी आपल्याला काय सांगितलं नव्हतं की एक्सने हा डॅगर त्याच्या खिशातून काढला आणि सीच्या छातीमध्ये खुपसला. हो, नव्हतं सांगितलं. आणि म्हणूनच त्याच्यामुळं ते सांगितलं नाही, म्हणून ते स्टेटमेंटमध्ये आलं. दॅट इज द प्रोसिजर ऑफ ब्रिंगिंग ओमिशन्स ऑन द रेकॉर्ड. सो ओमिशन्स which are amounting to contradiction in a material aspect of the case, that is to be considered. Material omissions आहेत का? Material contradictions आहेत का? Whether it goes to the root of the case, that is to be considered. V.K. Mishra versus State of Uttarakhand is another judgment in respect of omissions and contradictions. आणि दुसरं चौधरी रामजी भाई वर्सेस स्टेट ऑफ गुजरात 2004 ब्रॅकेट बाहेर 1 SCC 18. and V.K. Mishra versus State of Uttarakhand. So these are the important defenses in the trial. Apart from it, ज्यावेळेस आपण क्रॉस is the important weapon in the hands of defense. बरोबर. बरेचशा गोष्टी असतात की आपण काय काय बघितलं गेलं पाहिजे. आता लक्षात घ्या, when we talk about the evidence act, when we talk about the criminal trial, बऱ्याचदा आपल्याला एक अडचण येते, कोर्ट क्वेश्चन. जसं आपल्याला कोर्ट विचारतं व्हॉट इज रिलिव्हंट, व्हॉट इज नॉट. कोर्टाला अधिकार, न्यायालय विचारणार हे रिलिव्हंट आहे का, हे स्कॅन्डलस आहे का, हे इनडिसेंट क्वेश्चन आहेत का, आपल्याला थांबवण्याचा अधिकार आहे. तसंच कोर्टाला कोर्ट क्वेश्चन करण्याचा पण अधिकार आहे साक्षीदाराला. बरोबर. सो कोर्ट इज एम्पॉवर्ड टू आस्क द क्वेश्चन. बऱ्याचदा काय होतं की आपण एखादा प्रश्न विचारतो साक्षीदाराला, आय एम ब्रिंगिंग यू टू द नोटीस प्रॅक्टिकल डिफिकल्टीज. इट मे और मे नॉट हॅपन विथ यू. बऱ्याचदा आपण काय करतो की एखादा प्रश्न विचारतो आणि आलेल्या उत्तरानंतर जर न्यायाधीश साहेबांनी एखादा प्रश्न त्याला विचारला तर आपल्याला असं वाटतं की आपलं आलेलं ॲडमिशन गेलं का, किंवा आपल्याला असं वाटतं की अरे आता हे एक्सप्लेनेशन आलं तर आपली ही क्रॉस इनफ्रक्च्युअस व्हायची. होतं ना. व्हॉट इज द काउंटर, व्हॉट इज द डिफेन्स, काय केलं पाहिजे. Court is empowered to ask the court questions, maybe 161 of the Evidence Act or 165. So, मग हे असं जर असेल तर त्याच्यात काय आपल्याला मार्ग शोधला पाहिजे. कोर्ट तर काही प्रश्न विचारू शकतं, कुठल्याही स्टेजला विचारू शकतं. बट द जजमेंट इज देअर ऑफ द ऑनरेबल सुप्रीम कोर्ट. काइंडली नोट डाऊन. रामचंद्र वर्सेस स्टेट ऑफ हरियाणा. इट इज 1981 AIR 1036. काय म्हटलं याच्यात, इंटरेस्टिंग फॅक्ट्स होत्या. साक्षीदाराचे 161 आणि 164चं स्टेटमेंट. आणि डिफेन्स लॉयरनी प्रश्न विचारल्यानंतर कोर्टाला असं वाटलं की अरे माझ्याकडून आन्सर काय पाहिजे. सो इट इज नॉट परमिसिबल इन द चीफ एक्झामिनेशन. मग असे जर प्रश्न प्रॉसिक्युटरनी चीफ एक्झामिनेशन मध्ये विचारले, तू तिथे सकाळी 11 वाजता गेला बरोबर का, तो नाही, दॅट इज नॉट परमिसिबल. यू शुड टेक द ऑब्जेक्शन्स. ऍट द सेम टाइम हे ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपल्याला सगळ्यात महत्वाची एक गोष्ट आणखी एक आपल्याला अडचणीची येते, की म्हणजे बरेच विटनेस असतात.
ते येतात आणि ते म्हणतात की नाही आठवत मला, सांगता येणार नाही, आठवत नाही, सांगता येणार नाही, किंवा खूप पॉज घेतात किंवा ऑडिओ बोलतात आणि उत्तर. मग व्हॉट इज अ काउंटर? ह्याला काहीतरी असेल ना, बिकॉज he is required to tell the truth before the court and he is hiding the truth. Go to the section 280 of the CRPC. It speaks about demeanor of the witness. मला सांगा, if I am passing over the time, आपण will conclude. So it is in respect of demeanor of the witness. Demeanor म्हणजे काय? कारण काय आहे, तुम्हाला फॅक्ट काय प्रूव्ह करायची आहे, तुमच्या विरोधात चार्ज आहे, तुम्ही ए आहात, ए कमिटेड मर्डर ऑफ बी, तुम्हाला सांगायचे नाही मी मर्डर केला नाही. मग त्या फॅक्टशी रिलेटेड असलेली प्रत्येक रिलिव्हंट फॅक्ट ही तुम्हाला डिस्प्रूव्ह करायची. मग सेक्शन 3 वाचा की डिस्प्रूव्ह म्हणजे काय, कशी करायची डिस्प्रूव्ह. डिस्प्रूव्ह अशी करायची की जजला वाटलं पाहिजे ही फॅक्ट एक्झिस्ट असूच शकत नाही. प्रोबॅबिलिटी ऑफ द एक्झिस्टन्स ऑफ द फॅक्ट. प्रोबॅबिलिटी म्हणजे काय, संभावित. संभाव्यता आहे का, असं संभाव्य आहे का. आपण म्हणतो की फार रखरखतं ऊन पडले, आता पावसाची संभावना नाही. मग एखादा म्हणला 20 मेचा इन्सिडेंट होता, खूप पाऊस पडत होता. वेदर इट इज प्रोबेबल, हो इट इज नॉट प्रोबेबल. म्हणून प्रोबॅबिलिटीची टेस्ट ही चेक झाली पाहिजे. व्हॉट इज प्रोबेबल अँड व्हॉट इज नॉट प्रोबेबल. एक्झिस्टन्स ऑफ द फॅक्ट. एखादी फॅक्ट आहे ती एक्झिस्टन्समध्ये आहे की नाही, ते प्रोबॅबिलिटीवर, त्याच्या संभाव्यतेवर चेक झाली पाहिजे. आणि ती फॅक्ट आपल्याला प्रूव्ह किंवा डिस्प्रूव्ह करायची. सो दॅट विल हेल्प यू इन द ॲप्रिसिएशन ऑफ एव्हिडन्स ॲट द फॅग एंड ऑफ द ट्रायल. सो यू शुड कीप इन दिस माइंड की ज्यावेळेस आपण ट्रायल चालवतो, मग डिले इन रेकॉर्डिंग द स्टेटमेंट असेल, स्टेटमेंट्स कधी रेकॉर्ड झालेत. सेक्शन 27चे पंचनामे आपण सगळीकडे क्रॉस घेतो. सेक्शन 27च्या बाबतीत काय जजमेंट्स आहेत, व्हॉट इज ॲडमिसिबल, व्हॉट इज नॉट ॲडमिसिबल. सो इट्स नॉट अ 1 hour थिंग. म्हणजे रादर मला नोबडी कॅन बी क्लेम टू बी अ मास्टर ऑफ लॉ, ॲज आय सेड, ॲज समबडी सेड, आणि आय रिपीटेड, इन्क्लुडिंग मी. सो आपल्याला आयुष्यभर शिकतच राहायचं आहे. सरांनी सांगितलं तसं, वी आर अ स्टुडंट ऑफ लॉ. अँड व्हॉट इज सक्सेस अकॉर्डिंग टू अवर फील्ड, आय ऑनेस्टली ओपाइन दॅट की कंटिन्युअस पर्स्युएशन ऑफ नॉलेज. सो आपण आपल्याला अपडेट ठेवण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. सो बेसिकली की अशा पद्धतीने बेल, डिस्चार्ज किंवा ट्रायल ज्यावेळेस आपण चालवतो, त्यावेळेस या ट्रायल्समध्ये बऱ्याच प्रकारचे डिफेन्स असतात. लाईकवाईज की मी तर म्हणतो चीफ एक्झामिनेशन ज्यावेळेस रेकॉर्ड होईल त्यावेळेस तुम्ही स्वतः हजर पाहिजे. हे कसं कळणार व्हॉट इज ओमिशन, कुठलं ओमिशन, कुठलं डिमेनर, तो कसं उत्तरं देतोय, कोर्ट क्वेश्चन काय करतंय, कोण घेतंय. यू शुड हॅव अ बेअर ॲक्ट. छोट्या छोट्या गोष्टी आहे. सो येस, हॅविंग सेड दॅट, आय अगेन सेज दॅट की आपण जो विचार करतो की क्रिमिनल ट्रायल असतील, त्याच्यातले डिफेन्सेस असतील किंवा कॉन्ट्राडिक्शन, ओमिशन्स आत्ता आपण बघितले की व्हॉट इज ओमिशन, ओमिशन इन द प्रिव्हियस रायटिंग, व्हॉट आर द स्टॅट्युटरी प्रोव्हिजन, व्हॉट आर द कनेक्शन्स ऑफ द जजमेंट्स विथ द कॉन्ट्राडिक्शन्स अँड ओमिशन्स, व्हॉट इज द क्रोनॉलॉजी ऑफ द क्रॉस एक्झामिनेशन. यू शुड मेड युअर सेल्फ कन्सेप्च्युअली व्हेरी क्लिअर. व्हॉट इज द क्रॉस हा विटनेस कोण, नेचर ऑफ एव्हिडन्स काय, नेचर ऑफ विटनेस काय, कोण आहे हा विटनेस, इंटरेस्टेड आहे, चाइल्ड विटनेस आहे, हा डम्प विटनेस आहे, हा स्टॉक विटनेस आहे, हा चान्स विटनेस आहे, अचानक बाय चान्स आला का तो तिथं, का रुटीनली जात होता दररोज. then you should cross examine over previous subsequent conduct also. की अरे एखादा विटनेस आहे, त्यांनी एखादा मर्डर विटनेस केला, घरी जातोय, कोणाला सांगत नाही, 4 दिवस त्याचं स्टेटमेंट घेतलं जात नाही. यू शुड आस्क इन द क्रॉस एक्झामिनेशन, बाळा तू घरी गेलास, तुझं रुटीनली कामं सुरू केले, तू काय कुठं वावरात गेलास, इकडे गेलास, कामाला गेलास, सगळं तुझं नॉर्मल चालू होतं. यू शुड हॅव स्पीक दिस इन्सिडंट, टेल दिस इन्सिडंट टू एनीबडी. तुझी फॅमिलीला सांगत नाही, कोणालाच सांगत नाही. मग तुझ्या क्रेडिबिलिटीची शंका निर्माण होती की तू तो इन्सिडंट बघितला का नाही, बिकॉज इट इज नॉट प्रोबेबल ॲट ऑल. Then
देअर इज द टेस्ट ऑफ प्रोबॅबिलिटी. सो जे काही आता बराच वेळ झाला आहे, आय विल कन्क्लूड माय सेल्फ बाय सेईंग दॅट की अशा बऱ्याच गोष्टी आहेत. जसं मी सांगितलं की आमचे रिस्पेक्टेबल सिनियर्स आहेत, त्यांच्याशी चर्चा झाली. सो इट टूक इयर्स अँड इयर्स, इट टूक लाईफ इन फॅक्ट टू लर्न द लॉ. वी आर स्टुडंट्स आणि तशाच पद्धतीने आपण शिकण्याचा प्रयत्न करू. मला असंही वाटतं की आपलं प्रोफेशन नोबल म्हणून गणवलं जातं. वाय इट इज कॉल्ड ॲज अ नोबल? बिकॉज इट इज बेस्ड ऑन नॉलेज. देअरफॉर इट इज अ नोबल प्रोफेशन. आणि शेवट एवढंच सांगेन की द फिलॉसॉफर सॉक्रेटिस सेज दॅट द वाईज इज ही हू सेज और हू नोज दॅट ही डझंट नो एनिथिंग. हुशार माणूस कोण? त्यावेळेस ज्यावेळेस सॉक्रेटिस होते त्यावेळेस म्हणायचे ही इज द वायजेस्ट पर्सन ऑन द अर्थ. त्यांच्या मते हुशार माणूस कोण? हुशार माणूस तोच की ज्याला असं वाटतं की मला अजून काहीच माहीत नाही. असं आपलं फील्ड आहे. आणि त्याच पद्धतीने आपण ह्या फील्डच्या प्रती तेवढंच डिवोशनली, तेवढंच डेडिकेटेडली, तेवढेच डिसिप्लिननी आपण शिकण्याचा प्रयत्न करू. आणि मी तसा प्रयत्न करेन. पुन्हा एकदा मी सगळ्यांचा खूप खूप मनापासून आभारी आहे आणि सगळ्यांचे खूप मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. तुम्ही जे आता आम्हाला मार्गदर्शन केलेले आणि केस लॉ स्वरूपात जे वेपन दिलेले, हे वेपन सगळ्या वकिलांना कुठं यूज करायचं हे सगळ्यांना माहिती आहे. आणि ते वेपन यूज केल्यानंतर आपल्या फेवरमध्ये ऑर्डर होणं हे पण सर्वांना माहिती आहे. सरांसाठी पुन्हा आपण एकदा टाळ्या वाजवून नाही का त्यांचा आभार मानूया.